नमस्कार, मी कीर्ती जोशी. अवनीपूरच्या किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्याशी रवा नारळाचे पाकातले लाडू कसे करायचे ही रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला रेसिपी मध्ये काहीही चुका न होता लाडू कसे सोप्या पद्धतीने करायच्या ह्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स मी दिलेल्या आहेत, जेणेकरून तुमचे लाडू कधीही पाकातले असूनही बिघडणार नाहीत, अगदी परफेक्ट होतील, मऊसूत होतील, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आणि या व्हिडिओमध्ये मी सगळं प्रमाण सांगितलेलं आहे. त्याच प्रमाणाने आणि पद्धतीने जर तुम्ही लाडू केले तर तुमचे कधीही बिघडणार नाहीत. तर पाकातले लाडू म्हटलं की सगळ्यांनाच टेन्शन येतं, पण पाकाशिवाय रवा लाडूची मजा पण येत नाही. कारण की बऱ्याच वेळा बिना पाकाचे लाडू पण केले जातात, पण त्याची चव तितकी छान येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचे लाडू करायला आपण सुरुवात करूया. मी जे प्रमाण दिलेलं आहे या प्रमाणातले लाडू करण्यासाठी तुम्हाला अगदी कमी वेळ लागेल आणि शिवाय रेसिपी झटपट तर होईल आणि शिवाय त्या प्रमाणामध्ये आपले 18 लाडू होतात. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाकातल्या रवा नारळ लाडूसाठी आपल्याला बारीकच रवा घ्यायचा आहे. काय साहित्य लागते ते बघून घेऊया. साहित्य घेण्यासाठी मी ह्या मेजरमेंटसाठी ह्या वाटीचा उपयोग केलेला आहे. याच वाटीने मी इथे 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने मी इथं 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने 1 वाटी आपण इथं नारळाचा चव घेतलेला आहे. 1 वाटी साजूक तूप घेतलेला आहे. साजूक तुपाच्या ऐवजी तुम्ही वनस्पती तूपही वापरू शकता. आणि साखर जेवढी आपण घेतलेली असते, म्हणजे समजा आता मी इथं 1.5 वाटी साखर घेतली आहे, तर मी इथं 1.25 वाटी पाणी घेतलेलं आहे पाकासाठी. त्यानंतर मी लाडूसाठी मनुके घेतलेले आहेत. तुम्ही दुसरे पण ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता. इलायची पावडर घेतलेली आहे आणि इथं मी 2 चमचे पाकासाठी दुधाचा वापर करणार आहे. तर तो कसा करायचा ते मी कृतीमध्ये सांगते. आणि आपण हे इतके जिन्नस आपल्याला घ्यायचे आहेत. चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता आपण कढई घेतलेली आहे, इंडक्शन सुरू करून घेतलेलं आहे. तर आपण घेतलेलं जे तूप होतं त्यातलं अर्ध तूप आपण कढईमध्ये घालून घेऊया. आधी तूप घालून घ्यायचे अर्ध, आणि रवा भाजत आला की आपण उरलेलं तूप घालणार आहोत. त्यामध्ये आपण जो रवा घेतलेला होता तो सगळा घालून घेऊया. आणि मध्यम आचेवरती आपण हा रवा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला एकसारख्या रंगावरती. आता साधारण 7 ते 8 मिनिटांनंतर रव्याचा रंग थोडासा बदललेला आहे. आता आपण ह्या स्टेजवरती उरलेलं सगळं तूप घालून घेऊया. आणि आपल्याला रवा जो आहे तो आपल्याला खूप लालसर भाजायचा नाहीये, अगदी गुलाबी हलक्या रंगावरती भाजायचा आहे. अगदी कच्चा पण नको आणि खूप लालसर पण नको. तर मधली स्टेज त्याच्या बदामी अशा रंगावरती आपल्याला भाजायचा आहे, पण छान खमंग असा पण भाजायचा आहे. कारण की जर रवा आपल्याला जास्त भाजला गेला तर लाडू कडक होतात. आणि मी मगाशी काय म्हटलं की बारीक रवा वापरायचा आहे, कारण जर तुम्ही जाड रवा वापरला लाडूला तर आपले जे लाडू आहेत तर त्यामध्ये पाक शिरत नाही जाड रव्यामध्ये, आणि लाडू भुरभुरीत होतात, कोरडे होतात. त्यामुळं शक्यतो रवा लाडू करताना बारीकच रवा वापरायचा आहे आपल्याला. आता हे आपल्याला छान अजून एक 10 मिनिट छान भाजून घ्यायचे आपल्याला. हलक्या गुलाबी रंगावरती आपल्याला भाजायचा आहे रवा. आणि तूप साधारण जितका रवा असेल त्याच्या अर्ध तूप आपल्याला घ्यायचंच आहे. त्यामुळे लाडू अगदी खुसखुशीत आणि मऊ असे होतात. म्हणून आपण तूप पण भरपूर तुपाचा वापर केलेला आहे. लाडू अगदी मस्त होतात यामुळे आणि मऊ असे होतात. तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला पूर्णपणे रवा भाजत असताना संपूर्ण 22 मिनिट झालेले आहेत. चांगला असा आपला गुलाबी रंगावरती भाजला जातोय. आपण थोडंसं गॅस कमी केलेला आहे शेगडीचं हे आपण. आणि त्याच्यामध्ये आता आपण जे घेतलेलं खोबरं होतं ओला नारळाचा चव तो घालून घेऊया. आणि नारळाचा चव घातल्यानंतर आपण पुन्हा तो एकजीव करायचा आहे रव्याबरोबर. आणि त्यानंतर पण आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे, की जेणेकरून आपलं जे खोबरं आहे किंवा ओल्या नारळाचा चव आहे तो व्यवस्थित भाजला जाईल. अशा पद्धतीने आपण पुन्हा 4 मिनिट त्याला हे करणार आहोत. माझ्या वाट्या छोट्या होत्या
त्यामुळे आपल्याला मंद गॅसवरती आपल्याला रवा भाजायसाठी आपल्याला एवढा वेळ लागला. जर तुमचं रवा लाडूचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही हा रवा 2 टप्प्यामध्ये भाजू शकता. कारण की हे मिश्रण रवा भाजत असताना आपल्याला एकदम जर आपण घेतलं तर भाजायला आपल्याला खूप त्रास होऊ शकतो. तर आपण ते 2 टप्प्यामध्ये घ्यायचे आणि सतत मंद गॅसवरती आपण एकसारखं फिरवत राहायचे, म्हणजे आपला रवा तळाशी कुठेही लागणार नाही. 4 मिनिट झालेले आहेत. नारळ घातल्यामुळं आपला रवा बघा किती फुललेला आहे लाडूसाठीचा भाजलेला, आणि आता एकदम मोकळा मोकळा असा झालेला आहे. ज्यावेळेस हा रवा नारळ घातल्यानंतर जेव्हा फुलतो ना आणि मोकळा सुट्टा सुट्टा वाटायला लागतो तर ते चिन्ह असतं, म्हणजे आपला रवा चांगला व्यवस्थित भाजला गेलेलाच. तर आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचे. मी आता इंडक्शन बंद करून घेते आणि हे मिश्रण आपण एका ताटात काढून घेऊया. आता पाकाची तयारी करूया. पाक करण्यासाठी इथं मी पुन्हा कढई घेतलेली आहे. आपण इंडक्शन चालू करून घेतलेलं आहे आणि आता आपण इथं काय करायचंय, जी साखर घेतलेली होती 1.5 कप, तर ती साखर 1.5 वाटी तर ती आपण टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे 1 वाटी पाणी. तर हे टाकल्यानंतर आपण लगेचच त्याला एकसारखं करत राहणार आहोत आणि आता आपल्याला याचा छान पाक करून घ्यायचा एकतरी. साखर घातली की आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित ढवळत राहायचंय आणि आपल्या गॅसची फ्लेम जेव्हा आपण पाक तयार करतो तेव्हा मध्यम आचेवरतीच करायचा आहे. अगदी तुम्हाला जर अंदाज नसेल तर तुम्ही मंद आचेवरती केला तरी चालेल, पण हाय फ्लेमवरती जर तुम्ही पाक करायला घेतलात तर तो पटकन तयार होईल आणि मग तुम्हाला तो कळणार नाही. त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर मंद ते मध्यम पर्यंतच करायचं. आता असं पाकाला आपल्या उकळी आली की तुम्ही विचार करत असाल की दूध का घेतलं आपण, तर हे दूध आपण ह्या पाकामध्ये घालून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून साखरेतली जी मळी आहे, बऱ्याच वेळा साखरेमध्ये कचरा असतो, तर तो कचरा असं दूध घातल्यावरती एक साईडला जमा होतो आणि आपण त्या मळी, त्याला मळी म्हणतात, तर ही मळी आपण काढली की आपले रवा लाडू हे चकचकीत होतात. तर ही खास टिप्स आहे लाडू चकचकीत आणि छान होण्याचे. कारण प्रत्येक साखरेतच कचरा निघेल असं नाही, पण आपण लाडू करते वेळी पाक करताना कधीही त्यामध्ये 2 चमचे दूध घालून अशा पद्धतीची आपण मळी काढून घ्यायची. तुम्ही इथं बघा किती असा जो फेस तयार झालेला आहे, तर ही साखरेवरची सगळी घाण आलेली आहे. तर आपण ही अशी डावाच्या साह्याने हळूच अलगद काढून घ्यायची आणि साईडला करायची. त्यानंतर जो आपला पाक पांढरा शुभ्र राहतो, तुम्ही इथं बघा, दाखवते मी तुम्हाला जवळ. तर अशा पद्धतीचा जो कचरा असतो तो पाकातला सगळा निघून जाण्यासाठी आपण 2 चमचे दूध घातलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला इतकी मळी निघालेली आहे साखरेवरची. आणि आता आपला ह्या ज्या भांड्यात दिसतोय तुम्हाला तो स्वच्छ पाक दिसतोय. तर हा पाक आता आपला होत आलेला आहे. तर आता आपल्याला थोडा अजून शिजवायचा आहे. मग मी तुम्हाला एक तार कशी बघायची ते पण दाखवतो. आता आपला जो पाक आहे तो बऱ्यापैकी दाटसर झालेला आहे. तुम्ही इथं बघा, छान फेस आलेला आहे त्याच्यावरती, म्हणजे घट्ट झालेला आहे. आता आपण एक तार कशी ओळखायची, तर एक डिश घ्यायची आपण आणि त्याच्यावरती थोडासा पाकाचा थेंब ओतून बघायचं आणि 2 सेकंद तो थंड होऊ द्यायचा आणि मगच 2 बोटांच्या साह्याने त्याची कन्सिस्टन्सी आपण चेक करायची. बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये एक तार होत आहे. तर म्हणजे आपला पाक आता तयार झालेला आहे. साधारण तार खेचली गेली की आपला पाक तयार झाला आहे असं समजायचं. आणि मग त्याच पाकामध्ये आपण जो भाजलेला रवा होता तो सगळा घालून घ्यायचा आणि तो एकसारखा करून घ्यायचा. लगेचच आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. सुरुवातीला तुम्हाला आत्ता वाटेल की हे खूपच पातळ मिश्रण आहे, पण हळूहळू ते जसं थंड व्हायला लागेल तसं घट्ट व्हायला लागतं. आपण गॅस बंद करून घेतलाय आणि आता आपण हे मिश्रण लाडू वळायला येईपर्यंत साधारण 1 ते 1.5 तासासाठी आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. ही जी कढई ती अशीच मी झाकून ठेवणार आहे.
पण आता आपण ही झाकून ठेवायच्या आधी ह्या स्टेजवरती आपण जी घेतलेली वेलची पूड होती ती घालून घ्यायची आहे। जर तुम्हाला ड्रायफ्रुट्स कुठले घालायचे असतील तर तुम्ही ते गरम तुपामध्ये भाजून मग घाला। मी घातलेले नाहीयेत त्यामुळे मी फक्त वेलची पूड घातली आहे। साधारण पाक तयार होताना वेलची पूड नका घालू, ज्यावेळेस आपण गॅस बंद करतो आणि पाकात रवा घालतो भाजलेला, तर त्या स्टेजला आपण वेलची पूड घातली की त्याचा वास छान राहतो। तर आता आपण हे झाकून ठेवूया 1 ते 1.5 तासासाठी। आता आपण रवा पाकात घालून अर्धा तास होऊन गेलेला आहे, जवळपास 40 मिनिट झालेली आहेत। मधून अधून आपण त्याला रव्याला सारखं चेक करत राहायचंय, कारण कधी कधी थोडंफार जरी पाकाचं प्रमाण आपल्या इकडे तिकडे झालं टायमिंग, तर रवा जास्त पाक शोषून घेतला आणि कोरडा पडू शकतो। तर आपण एक 15-20 मिनिटांनी सतत आपला पाक चेक करत राहायचा। ते तुम्ही इथं बघा, साधारणपणे मी 40 मिनिटांनंतर बघितलं होतं, तर बऱ्यापैकी आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता। पण ज्यावेळेस ते घट्ट व्हायला लागतं तसा रवा कोरडा कोरडा व्हायला लागतो आणि त्याच्यावर मध्ये गाठी तयार होतात। तर ह्या गाठी आपण पुन्हा उलथण्याच्या साह्याने किंवा स्पॅच्युलाच्या साह्याने फोडून घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपण त्याला 15-20 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात। माझ्या अंदाजानुसार हे लाडू व्हायसाठी 1.5 तास लागणार नाही, तर अगदी 1 तासाच्या आतच हे वळायला येतील। म्हणजे आपण पाकात घातल्यापासून 1 तासाच्या आत। फक्त आपल्याला चेक करत राहायचे, टायमिंग थोडं पुढं मागं होऊ शकतं। तर आता आपण पुन्हा ह्याला झाकून ठेवूया। आपल्याला हा पाक मुरण्यासाठी बरोबर 1.25 तास लागलेला आहे, त्यामुळे टायमिंग थोडं पुढं मागं होऊ शकतं आपल्या रव्याच्या नुसार। तर त्यामुळे थोडंसं पाकात घातल्यानंतर मिश्रण सतत आपण एक 15-20 मिनिटांनी आपण चेक करत राहायचे। थोडंसं लाडू वळायला आला म्हणजे काय झालं, तर हा जर लाडू आपला होत असेल तर त्याला वळायला येणं असं म्हणतात। तर लाडू वळायला आला की आपण वळायला सुरुवात करायची। आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला हा पाक व्यवस्थित झालेला आहे, त्यामुळं ओल्या नारळाचे जरी हे लाडू असले तरी 10 ते 12 दिवस आरामात छान टिकतात आणि मस्त लागतात ते हे लाडू। तर तुम्ही इथं बघा, आपला छान लाडू झालेला आहे आणि तुपामुळे त्याला मऊ असे लाडू झालेले आहेत। थोडेसे आपण अजून अशाच पद्धतीने लाडू करून घेऊयात। आणि सगळ्यात महत्वाची टिप्स म्हणजे जर आपल्या लाडूचा पाक जर कमी कच्चा राहिला, म्हणजे 1 तारीपेक्षा थोडा अलीकडचा झाला, तर हे लाडू सैलसर होतात। मग अशा वेळेस काय करायचं, जर तुमचा पाक जर लवकर वाळत नसेल तर तुम्ही 2 मिनिट गॅसवरती पुन्हा ते मिश्रण थोडंसं ढवळून घ्यायचे, हलवून घ्यायचे आणि लगेचच खाली उतरून गार करायचे। मग तरी पण जर समजा तुम्हाला लाडू वळता आला नाही, पुन्हा पण जर पाक सैलसरच होत असेल, तर पुन्हा तुम्ही हीच कृती सेम 2 मिनिट गरम करण्याची पुन्हा एकदा करू शकता। पण सारखी करायची नाहीये, सारखी केली तर लाडू आपले कच्च्या पाकामुळे खराब होतात, टिकत नाहीत। आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर तुमचा पाक जर जास्त घट्ट झालेला असेल, जर तुमचं मिश्रण पटकन सुकलं गेलं, तर तुम्ही काय करायचं, ते मिक्सरमधून ते फिरवून घ्यायचे आणि दुधाचा हात लावून किंवा तुपाचा हात लावून तो लाडू तुम्ही वळायला घ्यायचा। मग हे लाडू 5 ते 6 दिवस आरामात टिकतात आणि चांगले पण लागतात। म्हणजे जे तुमचं भरभरीत झालेलं मिश्रण आहे ते तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून पुन्हा त्याच्यामध्ये तूप आणि थोडंसं दुधाचा हात लावून तुम्ही हे मिश्रणाची लाडू करू शकता। अशाच पद्धतीने आता आपण सगळे लाडू करून घेऊयात। आपले पाकातले रवा नारळ लाडू आता तयार झालेले आहेत, किती छान दिसत आहेत बघा। आणि आता मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते, तुमच्या लक्षात येईल। अगदी खुसखुशीत असे लाडू झालेले आहेत, परफेक्ट झालेले आहेत। तुम्ही इथे बघा, मस्त लाडू झालेले आहेत आपले। तर आपण ह्या पद्धतीचे लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा। माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवा। जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका। आणि आपला चॅनल जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। सगळ्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत। याशिवाय सगळ्या टिप्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत आहे, तर त्या तुम्ही जरूर फॉलो करा। आणि पुन्हा आपण अशीच रेसिपी घेऊन भेटूया। धन्यवाद।